नमस्कार, मेधाच रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आपण सण समारंभ म्हटलं की कायमच श्रीखंड करतो, पण आज एक आपण हटके रेसिपी बघणार आहे। आपण वेगवेगळे फळं घालून फ्रूटखंड कसं करायचं आहे ते बघणार आहोत। साहित्य बघूया। चक्का, इथे मी रेडीमेड चक्का वापरलाय। पिठी साखर, मँगो पल्प, आंबा, सफरचंद, केळं, डाळिंब, चिक्कू, द्राक्ष, केशर, ड्रायफ्रुट्स, दूध। फ्रूटखंड करताना शक्यतो आंबट फळं वापरायची नाहीत, जसं मोसंब, संत्र, त्यामुळे फ्रूटखंड हे खराब होऊ शकतं आणि त्याची चव कडवट होऊ शकते। चक्का, पिठी साखर, दूध, सगळं आपण फेटून घेऊया। स्मूथ करून घ्यायचं एकदम। मँगो पल्प, केशर, सगळं मिक्स करून घेऊया। फळं घालूयात आता। सफरचंद, चिक्कू, द्राक्ष, केळी, डाळिंबाचे दाणे, ड्रायफ्रुट्स, आंब्याचे तुकडे, सगळं नीट मिक्स करून घेते। सर्विंग करूया। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मेधाच रेसिपीच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।